Hi Nilesh, good evening. Good evening, sir. गुड इव्हनिंग सर. Good evening. चलो आज इम्प्लिमेंटेशन पाहूयात TNN चं. इमेज बद्दल काय बोललं इथं की कॉम्प्युटर्स see images using pixels. Pixels in images are usually related. For example, a certain group of pixels may signify an edge in an image or some other patterns. Convolutions use this to help identify images. ही theory पाहिली आपण. Convolution multiplies a matrix of pixels with a filter matrix of kernel and sums up the multiplication values. Then the convolution slide over to the next pixel and repeats the same process until all the image pixels have been covered. This process is visualized. This process can be visualized here. तर इथं पहा काय केलेलं आहे आपण. एक इनपुट आहे. इनपुट ही इमेज आहे आणि आपल्याला विचारलंय काय त्यांनी की ही इमेज पहा आणि ती 1 आहे का 2 आहे 3 आहे काय नंबर आहे 0 to 9 मधला ते ओळखा. या 10 नंबर मधला आपल्याला तो नंबर ओळखायचा आहे. त्यामुळे इथे एक इनपुट इमेज आपण प्रोव्हाइड करतो. ती इनपुट इमेजची साईज आहे 28x28x1. तर ही ग्रे स्केलची आहे त्याच्यामुळे 1 आहे. RGB असतं तर कदाचित तिथं 3 आलं असतं. पण इथे हे ग्रे स्केल 2D इमेज आहे. तर 28x28 बाय वन करा किंवा नका करू पण ते शक्यतो करतो आपण ह्या स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये मेन्शन करतो इमेजला. त्यानंतर कॉन्व्होल्युशन 1 लेअर आहे. कर्नल पॅडिंग यूज करतोय आपण. मग पॅडिंग व्हॅलिड पॅडिंग यूज करतो किंवा त्यानंतर मॅक्स पुलिंग 2x2 ची केलेली आहे. त्यामुळे इथं परत निम्मत झालंय पहा. इथं 12x12 झालेलं आहे. इथं 24x24 झालेलं होतं. त्यानंतर कॉन्व्होल्युशन परत पॅडिंग लेअर ऍड कर. जसं तुम्ही लेअर ऍड करताल त्यानुसार ते परत पहा कमी कमी त्याची साईज होत चालली आहे. त्यानंतर 8x8 झालं. परत मॅक्स पुलिंग यूज केली आहे. त्यानंतर 4x4 झालं आणि त्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल एक लेअर फ्लॅटंड. हा जो आहे पूर्ण लेअर हा फ्लॅटंड करावा लागेल. तर एकच नंबर येतो तो फ्लॅट झाल्यानंतर आणि त्याच्यापासून नंतर मग हे आपण नंबर्स ओळखतो. ते पण फुल्ली कनेक्टेड असते. हे फ्लॅटन लेयर्स त्याच्यामधून हे जे ऍक्टिव्हेशन फंक्शन आपण यूज करतो आणि त्यानंतर आपल्याला हे 1 2 3 4 5 6 7 8 9 मग हे आउटपुट लेयर्स मधले न्यूरॉन्स आहेत. त्यामध्ये आपण सॉफ्टमॅक्स पण यूज करू शकतो आणि मधल्या लेयर्सला रेलो ऍक्टिव्हेशन यूज करू शकतो. फायनल आउटपुट लेयरला आपल्याला हे करावं लागेल यूज. ह्या आउटपुट लेयरला हे रेडवाला आउटपुट लेयरला आपण सॉफ्टमॅक्स यूज करू शकतो. आणि हे आपण जे डेटासेट यूज करणार आहोत तो एमनिस्ट आहे डेटासेट. तो फेमस आहे डेटासेट. तुम्ही हे डाउनलोड करू शकता. केरास डेटासेट्स मध्ये तो अवेलेबल पण आहे. डेटासेट कन्सिस्ट ऑफ 70,000 इमेजेस ऑफ हँड रिटन डिजिट्स आहेत ते 0 ते 9 मधले. त्याचे इमेजेस किती आहेत आपल्याकडे 70,000 आहेत. आणि वी विल अटेम्प्ट टू आयडेंटिफाय देम युजिंग CNN. मग आपण एक मॉडेल बनवूत आणि कोणती हँड रिटन इमेज जर तुम्ही त्याला प्रोव्हाइड केली मॉडेल तर तो नक्कीच प्रेडिक्ट करू शकेल 0 to 9 नंबर आहे की नाही आहे तो. मग आपल्याला माहिती आहे सुरुवातीला काय करावं लागतं लोड डेटा सेट करावा लागतो. तर एमनिस डेटा सेट इज कन्व्हिनियंटली प्रोव्हाइडेड टू अस ॲज अ पार्ट ऑफ केराज लायब्ररी. तर इथूनच आपण डाउनलोड पण करणार आहोत. आणि त्यांनी काय केलेलं आहे 60,000 गिव्हन फॉर ट्रेनिंग अँड 10,000 आर फॉर टेस्टिंग हे त्यांनी दिलेले आहेत आपल्याकडं.
तर इथं पहा, डाउनलोड द एमनिस्ट डेटासेट एक्सट्रेन वाय ट्रेन एक्सटेस्ट वाय टेस्ट इक्वल टू एमनिस्ट डॉट लोड डेटासेट. मग हे लोड केल्यानंतर आपण त्यातून एक्सट्रेन वाय ट्रेन एक्सटेस्ट वाय टेस्ट हे त्यांनी दिलेलं आहे ते वेगळे करतोय आपण. त्यानंतर एक्सप्लोरेटरी डेटा अनालिसिस मध्ये पाहून घेऊ की एकदा तो डेटा दिसतो कसा, इमेजेस डेटा. We will plot the first image in our dataset and check its size using shape function. ठीक आहे. हे पहा, जी पहिली इमेज आहे ती आपल्याकडे इथं दिलेली आहे. ही अशी दिसते पहिली इमेज, 0th इमेज. तुम्ही वेगवेगळ्या इमेज पाहू शकता. तुम्हाला पाहायची जर असेल आणखीन 1-2 इमेजेस तर मी दाखवतो इथं. आणि ही एक इमेज आहे. ही एक आहे 2. ही एक इमेज आहे. असेच आपल्याकडे वेगवेगळ्या इमेजेस आहेत, तर तुम्ही चेक करू शकतात. एक्स ट्रेंड ऑफ 1, 2, 3, 4 काय जे तुम्हाला लिहायचंय ते. एक्स ट्रेन आणि तसंच सिमिलरली तुम्ही वाय ट्रेन पण करू शकता. आता एक्स ट्रेन आणि वाय ट्रेन पाहूयात आता. वाय ट्रेन ऑफ 5. 0, 1, 2 हां, हे पहा इथंही 2 नंबर लिहिलेला आहे म्हणता येते. लेबल्स आहेत हे. जे आपण देणार आहोत ना, ते लेबल्स असे दिसतात इथं. प्रत्येक ठिकाणी पहा 0, 0, 1 आहे इथं लिहिलेलं. परत 0, 0, 0, 0, 0 बाकी सगळे 0 आहेत. म्हणजे हा इंडेक्स कोणता आहे? सेकंड आहे. 0, 1, 2 मग इथं 0 होता नंबर, इथं 1 आहे, इथं 2 आहे. हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर हा झाला आपला एक्सप्लोरेटरी डेटा अनालिसिस. त्यामध्ये एक आणखीन शेप आहे. त्याचा शेप किती आहे? 28x28 आहे. 2D फिगर आहे ही. 0 to 28 पहा इथं 25 च्या नंतर 28 पर्यंत इथपर्यंत आले ते आणि इथं पण 25 च्या नंतर इथपर्यंत आले. तर त्यांना ते रिकॉग्नाइज केलाय शेप पण. त्या इमेजचा शेप किती आहे? द शेप ऑफ एव्हरी इमेज इन द एमनिस डेटा सेट इज 28x28. प्रत्येक इमेजची साईजच तेवढी आहे 28x28. सो वी विल नॉट नीड टू चेक द शेप ऑफ ऑल द इमेजेस. आता समजा जर इमेज या शेपमध्ये नसेल तर पहिली प्रोसेसिंग आपल्याला ती करावी लागेल की जेवढ्या तर तुम्ही इमेजेस इम्पोर्ट केल्या आहेत त्यांची जी साईज आहे सेंट्रल कॉपिंग ही ते सगळं आपल्याला करावं लागतं अगोदरच. आता हे थोडासा प्रोसेस डेटा किंवा चांगला डेटा आहे. पण जर नसेल तर तुम्हाला एका शेपमध्ये आणावा लागेल तो डेटा. तो तुम्हाला फाइंड आउट करायचा आहे की कसं आपल्याला आणता येईल. जर वेगवेगळ्या इमेजेस घेतला तर त्याचा जो शेप आहे तो एकाच शेपमध्ये आणायचा आहे. पिक्सेल आपल्याला त्याचे रिड्यूस करायचे आहेत किंवा काय जे तुम्हाला मॉडिफाय करायचे आहेत ते त्याच्यानुसार एका सेम पिक्सेलमध्ये कन्वर्ट करायचे आहेत इमेजेस सगळ्या. When using real world dataset, you may not be so lucky. 28x28 is also fairly small size, so CNN will be able to run over each image pretty quickly. तरी तरी पण बराच वेळ लागलाय. मी आता जस्ट मॉडेल रन करायला ठेवलेलं होतं. तर मला वाटतं एक 2 ते 3 मिनिट लागले असावे. 3 ते 4 मिनिट. तसं क्विकली झालंय. पण इमेज डेटा सेटचा जो म्हणजे CNN अल्गोरिदम टाईम घेतो, वेळ घेतो पूर्ण ट्रेनिंग हे करण्यासाठी. कारण आपल्याकडे जे इमेज साईज असतात कदाचित थोड्याशा मोठ्या असतात यापेक्षाही. नंबर ऑफ इमेजेस जास्त असतात. त्या ट्रेनिंगसाठी थोडासा वेळ लागू शकतो. आता डेटा प्रीप्रोसेसिंग पाहूयात कशी करत आहोत इथं. We need to reshape our data inputs, xtrain and xtest to shape that our model expects when we train the model. The first number is the number of images. नंबर ऑफ इमेजेस आहे हा फर्स्ट नंबर. रिशेप करतोय आपण. रिशेप कशाला करतोय
की बाबा ह्या 60,000 पहिल्या 60,000ला काय करा तुम्ही एक्सटेंड डॉट रिशेप सगळ्या 60,000ला तुम्हाला रिशेप करायचे. कसं करायचंय? किती बाय किती? तर 28/28/1. The last number 1 signifies that the image are grayscale. कारण आपल्याला माहिती आहे ग्रेस्केलमध्येच आपण इथं 1D लिहितो ना. जर तो कलर असला तर 3 असतं. कलर इमेज. फक्त ब्लॅक एंड व्हाईट इमेज आहे त्यामुळे इथं 1 आहे. फक्त 2Dच आहे ना हे फक्त इमेज. हे इथं पहा 2 डायमेन्शनल हे आणि हे जसा डेटा सेट असतो आपला 2 डायमेन्शनल तशीच इमेज पण आहे ही. एकच त्यात मॅट्रिक्स आहे. त्यामुळे आपल्याला त्याला एकदा रिशेप करावं लागेल स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये. वी नीड टू वन हॉट एन्कोड आवर टार्गेट व्हेरिएबल. आता टार्गेट व्हेरिएबलला काय केलंय त्यांनी वन हॉट एन्कोड केलेलं आहे. दिस मीन्स दॅट अ कॉलम विल be created for each output category and a binary variable is inputted for each category. For example, we saw that the first image in the dataset is 5. This means that sixth number in our array will have 1 and the rest of the array will be filled with 0. मग ह्याला काय केलेलं आहे फक्त वन हॉट एन्कोड केलंय समजा टार्गेट कॉलमला. तुम्ही काय करायला पाहिजे एकदा इम्प्लिमेंटेशन मध्ये आपण पाहूयात. परत मी डेटा सेट डाउनलोड करतोय. हा डाउनलोड केल्यानंतर वाईट रेंज ऑफ 0 फक्त 5 आले पहा इथं. पण असं वन हॉट एन्कोडेड मध्ये आले नाही. 5, 6 काय जे असतील ना हे पहा 5 आहे ह्या हा नंबर. तर टार्गेट व्हेरिएबलमध्ये असे 1, 2, 3, 4, 5 असे आहेत नंबर्स. पण आपल्याला काय करायचंय वन हॉट एन्कोड करायचं आहे आणि त्याचा एक हे असा अरे तयार करायचा आहे. 0, 0, 0, 0, 0 पहा इथं. इथं त्याला फक्त 5च्या ठिकाणी ते 1 केलंय आणि बाकी सगळे 0 केले. त्यासाठी एक टू कॅटेगरिकल नावाचं फंक्शन आहे आपल्या इथं. मग आला आपल्या रिक्वायर्ड फॉर्मॅटमध्ये पूर्ण डेटा. जसं ह्या CNN ला लागतं तसं आपण आता आणलेलं आहे. CNN ला या आता पहा बिल्डिंग द मॉडेल. नाव वी आर रेडी टू बिल्ड अ मॉडेल. हिअर इज द कोड. ठीक आहे कोड पाहूयात. केरास डॉट मॉडेल मधून सिक्वेन्शियल इम्पोर्ट केलाय आपण. केरास डॉट लेयर्स मधून डेन्स कॉन्व्होल्युशन 2D आणि फ्लॅटन्ड हे 3 लेयर्स इम्पोर्ट केलेले आहेत. त्यानंतर मॉडेल क्रिएट करताना सुरुवातीला माहिती आहे आपल्याला की सिक्वेन्शियल क्लास इम्पोर्ट करावा लागतो सिक्वेन्शियल मॉडेल आणि त्यानंतर वेगवेगळे लेयर्स आपण ऍड करतोय. आता इथं पहा कसे लेयर्स ऍड करतोय. तर पहिला आहे हा इनपुट लेयर ऍड कॉन्व्होल्युशनल 2D कॉन 2D 64 न्यूरॉन्स कर्नल साईज 3 म्हणजे 3x3चं फिल्टर लावा याला. ऍक्टिव्हेशन फंक्शन रेलू द्या आणि त्याचा इनपुट शेप हा त्या इमेजचा शेप आहे. प्रत्येक इमेजचा किती शेप आहे 28/28/1 हा शेप आहे. The model type that we will use is sequential. Sequential is the easiest way to build model in Keras. It allows you to build a model layer by layer. Layer by layer model आपण इथं बनवू शकतो. With we can use add function to add the layers to our model. हे माहिती आहे layers add करण्यासाठी असतं. Our first 2 layers are con 2D. These are convolution layers that deals with our input images which are seen as 2-dimensional matrix. 2D matrix आहेत. सगळे आउटपुट इनपुट आपले 64 in the first layer and 32 in the second layer are the number of nodes in each layer. हे 64 आणि 32 काय आहेत हे लेयर्स आहेत नंबर ऑफ लेयर्स आहेत. This number can be adjusted to be higher or lower depending on the size of the dataset. In our case, 62 and 32 work well, so we stick with this for now. आपण हे
चेंज करू शकतो. तुम्हाला माहिती आहे ते कसं, काय थंब रूल वापरायचे. 2 तुम्हाला सांगितलेले आहेत. एक तर सिमिलर डेटा सेट शोधा. तिथं कोणतं आर्किटेक्चर आहे ते उचला आणि तुमच्यात इम्प्लिमेंट करा आणि थोडं-थोडं ते लेयर्स बाकी सगळे पॅरामीटर्स चेंज करून पहा. एक तर तो. दुसरा आहे की तुम्ही स्वतःच क्रिएट करा तो आणि हायपर पॅरामीटर ट्यूनिंग करा त्याच्यावरती. त्यात पण तुम्हाला ऑप्टिमम नंबर्स कळून जातील किती ते एक्सपेरिमेंट केल्यानंतर. आता कर्नल साइज काय आहे? तर कर्नल साइज इज दी size of the filter matrix for our convolution. So a kernel size of 3 means we will have 3 by 3 filter matrix. Refer back. ठीक आहे. पहा आपण काय केलेलं आहे, हे 3 by 3 मॅट्रिक्स यूज करतोय आपण फिल्टरचे. याचं जे आउटपुट असेल हे यासाठीचं इनपुट असेल. Activation function. Activation is the activation function for the layer. The activation function we will be using for our first 2 layers is the ReLU. This activation functions has been proven work well in neural networks. ठीक आहे, कोणतंही तुम्ही ऍक्टिव्हेशन फंक्शन यूज करा. जनरली आपण रेलू यूज करतो हिडन लेयर्स मध्ये किंवा इनपुट लेयर मध्ये. आउटपुट लेयर मध्ये हा क्लासिफिकेशनचा प्रॉब्लेम असल्यामुळे इथं सॉफ्टमॅक्स यूज केलंय. सॉफ्टमॅक्स काय यूज केलंय? मल्टी क्लास क्लासिफिकेशन आहे. 0 ते 9 कॅटेगरीजला आपल्याला क्लासिफाय करायचंय. बायनरी असतं तर आपण इथं मग सिग्मॉइड लिहिलं असतं. Our first layer also takes in an input shape. This is the shape of each image 28, 28, 1, as we earlier seen on, with the 1 signifying that the image are grayscale. In between the con 2D layer and the dense layer, there is a flattened layer. Flatten serve as a connection between convolution and dense layer. हे फ्लॅट करावं लागेल आपल्याला, 1 डायमेन्शनल मध्ये आणावं लागेल तो 2 डायमेन्शनलचा डेटा. हे फ्लॅटन लेयर आपण जनरली यूज करतोच इथं CNN मध्ये. एक फ्लॅट केल्यानंतर तो 1D मध्ये कन्वर्ट होईल आणि त्यानंतर तो आउटपुट लेयरला आउटपुट लेयर मध्ये म्हणजे ऍज अ इनपुट जाईल. हे पहा इथं फ्लॅट फ्लॅट केलंय त्याला. त्यानंतर हे आउटपुट लेयर मध्ये चाललंय ते. कारण इथं फ्लॅट केल्यानंतर 1D अरे भेटला आणि 1D मधलं म्हणजे एकच नंबर भेटला आपल्याला मोठा. ते ॲज अ इनपुट चालला पुढच्या ह्याच्यामध्ये आणि ते ओळखतं मग की तो कोणता आहे नंबर, त्याच्याहून तो क्लासिफाय करतो वेगवेगळ्या क्लासेसला. तुम्ही हे वेगवेगळ्या प्रकारचं आर्किटेक्चर इथं पहा बनवू शकता. असं नाही की सगळं म्हणजे तुम्हाला हेच आर्किटेक्चर यूज करावं लागेल. मॅक्स पूलिंग 2D मॅक्स पूलिंग पण आपण लावू शकतो, जे की या आर्टिकलमध्ये लावलेलं नाही आहे. आपण जे मी हे इम्प्लिमेंट केलेलं आहे, कारण इथं थोडंसं सिंपल ठेवण्याचा मी प्रयत्न केलाय. हळूहळू मग याची एकदा तुम्हाला याच्यावरती हँड्स ऑन आला की आपण थोडंसं ॲडव्हान्स आर्किटेक्चर पाहू शकतो CNNचंच. Dense is the layer we will use in our output layer. Dense is the standard layer type that is used in many cases for neural network. हे माहिती आहे आपल्याला डेन्स लेयर. ANN मध्ये पण पाहिलं आहे आपण, ANN किंवा DNN मध्ये. We will have 10 nodes in our output layer, 1 for each possible outcome 0 to 9. आउटपुट लेयर मध्ये नंबर ऑफ आउटपुट जेवढे आहेत तेवढे आपण नोड्स बनवलेत आणि ऍक्टिव्हेशन फंक्शन सॉफ्टमॅक्स यूज केले. Softmax makes the output sum up to 1, so the output can be interpreted as probabilities. The model will then make its predictions based on which option has the highest probability. हे माहिती आहे तुम्हाला. पाहिले आपण सगळे ही थेरी पूर्ण पाहिली आहे. त्यानंतर कंपाइलिंग द मॉडेल. नेक्स्ट वी नीड टू कंपाईल आवर मॉडेल. नेक्स्ट स्टेप कोणती आहे? मॉडेलचं आर्किटेक्चर बनवल्यानंतर त्याला कंपाईल करणे. कंपाईल द मॉडेल टेक्स 3 पॅरामीटर्स. कोणकोणते पॅरामीटर्स पास करू शकतो आपण? तर आहे
ऑप्टिमायझर, लॉस आणि मेट्रिक्स. ऑप्टिमायझर्स कंट्रोल्स द लर्निंग रेट. ऑप्टिमायझर्स कशासाठी? ते लर्निंग रेटला कंट्रोल करण्यासाठी. आपल्याला माहिती आहे ॲडमचे ॲडव्हान्टेजेस माहिती आहेत कोणकोणते आहेत. वी विल बी युजिंग ॲडम as our optimizer. Adam is generally good optimizer to use for many cases. It adjusts the learning rate throughout training. एचडी विथ मोमेंटमचं पण त्याच्यात एक कॅरेक्टरिस्टिक आहे ॲडमची. ॲडम हा ॲडव्हान्स आहे, ते आपल्याला माहिती आहे, ते पाहिलं आहे आपण. ऑप्टिमायझर. द लर्निंग रेट डिटरमाइन्स हाऊ फास्ट द ऑप्टिमल वेट्स फॉर द models are calculated. A smaller learning rate may lead to more accurate weights, but it takes time to compute the weights, right? खूप छोटा लर्निंग रेट यूज केला तर आपण तो कॅल्क्युलेट करेल ॲक्युरेट वेट्स, पण त्यामुळे काय होईल, प्रोसेसिंगसाठी लागणारा वेळ वाढेल. आणि हे क्लासिफिकेशनचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण लॉस मॅट्रिक्स हा कॅटेगोरिकल क्रॉस एन्ट्रॉपी यूज करतोय. To make things even easier to interpret, we will use accuracy matrix to see the accuracy score. हे मॅट्रिक्स accuracy score आहे, म्हणजे मॉडेलला कळतं की हे काय वाढवायचं, मॅट्रिक्स हा वाढवायचा आहे आपल्याला. accuracy लिहिलं याचा अर्थ असा असतो की बॅक प्रोपगेशन मध्ये आपण टार्गेट काय करतोय, तर accuracy करतोय, ते वाढवण्यावर आपला भर असणार आहे. त्यानंतर लॉस आहे कॅटेगरिकल क्रॉस एन्ट्रॉपी, ते कमीत कमी करायची आपल्याला. आणि त्यानंतर पाहूयात ट्रेनिंग द मॉडेल. नाव वी विल ट्रेन आवर मॉडेल. टू ट्रेन वी विल यूज द फिट मेथड किंवा फिट फंक्शन ऑन आवर मॉडेल विथ द फॉलोइंग पॅरामीटर्स. ट्रेनिंग डेटा आणि टार्गेट डेटा, म्हणजेच एक्स ट्रेन आणि वाय ट्रेन. व्हॅलिडेशन डेटा अँड नंबर ऑफ इपॉक्स, एवढं आपण त्याच्यामध्ये पास करतोय. मॉडेल डॉट फिट काय करतोय, कशावर फिट करा तुम्ही, एक्स ट्रेन वाय ट्रेनवरती फिट करा आणि इंटरनल व्हॅलिडेशन डेटा ठेवा तुम्ही. तो कोणता ठेवा, एक्स टेस्ट आणि वाय टेस्ट. आता एक्स टेस्ट आणि वाय टेस्टच्या ऐवजी आपण जनरली तुम्हाला माहिती आहे काय करतो, आता या केसमध्ये केलेलं नाही आहे, पण ते एक्स व्हॅल आणि वाय व्हॅल असतं. व्हॅलिडेशन डेटा आपण वेगळा काढतो ट्रेनिंग मधूनच आणि त्याच्यावरती हे करतो, पण इथं त्यांनी ते केलेलं नाही आहे. व्हॅलिडेशन मध्ये एक्स टेस्ट वाय टेस्ट पास केलाय, पण रिअल लाईफ मध्ये आपण व्हॅलिडेशन डेटा पास करत असतो. आणि इपॉक्स ठेवले 3 आपण फक्त, कारण खूप जास्त ठेवले तर बराच वेळ लागेल. मग इव्हन 3 इपॉक्स साठी मला 3 ते 4 मिनिट लागलेले आहेत. म्हणजे हे इथं पहा सेकंड्स किती लागलेत, 2 मिनिट 2 मिनिट म्हणजे जवळपास 6 ते 7 मिनिट लागलेत ह्या फक्त 3 इपॉक्स रन होण्यासाठी. आज जर तुम्ही 50 केले तर पहा मग किती वेळ लागेल, एखादा तास रन होईल ते मॉडेल. आणि आपल्याला व्हॅलिडेशनवर ॲक्युरसी किती आली, तर ती आली 97.21%, तर चांगली आलेली आहे ऑफकोर्स. त्यानंतर पाहूयात आपण प्रेडिक्शन्स कसं करू शकतो. तर आपण जे काही टेस्ट डेटामधले रेकॉर्ड्स पास करणार आहोत मॉडेलमध्ये, तेव्हा आपल्याला प्रेडिक्शन्स कसे भेटतील CNN वरती. इफ we want to see the actual predictions that our model has made for the test data, we can use predict function. The predict function will give an array with 10 numbers. These numbers are the probabilities that the input image represents each digit 0 to 9. The array index with the highest number represents the model prediction. The sum of each array equals to 1 since each number is a probability. To show this, we will show the predictions for the first 4 images in the test set. ठीक आहे, पाहूयात. प्रेडिक्शन फॉर फर्स्ट 4 इमेजेस. मॉडेल डॉट प्रेडिक्ट आपल्याला माहिती आहे काय प्रेडिक्ट करा, अप टू 4च करा. पहिले 4 पाहिजेत मला फक्त, त्या तुम्हाला समजावून सांगायच्यात मला. पण इन जनरल काय करतो आपण, मॉडेल डॉट प्रेडिक्ट एक्स टेस्ट, सगळ्याच एक्स टेस्ट वरती प्रेडिक्ट करतो. पण आपण समजून घेण्यासाठी, आणि हे पहा इथं, हे म्हणजे पहिलं तुमचं आउटपुट आहे, हे म्हणजे दुसरं आहे, दुसऱ्या इमेज साठीचं. मग आता हे पहिल्या इमेज साठीचं आउटपुट तुम्ही कसं प्रेडिक्ट कसं करणार आहात,
तर ते असं प्रेडिक्ट करावं लागतं. ह्या सगळ्यांची जी बेरीज येते, ती ह्या सगळ्यांची बेरीज 1 येणार आहे. कारण सॉफ्ट मॅक्स यूज केलंय आपण. आणि हायेस्ट फक्त शोधून काढायचा नंबर. किती आहे हायेस्ट नंबर कोणी सांगू शकेल या अरेमधला? नाइन सर. हां. बरोबर. एवढा काय विचार करतायत? बरोबर. तुम्ही सांगितलेलं 0.999 आहे ते आणि बाकी सगळ्यांचे मिळून ते 0.1 होईल. 0.01 ते पण. म्हणून मग टोटल हे प्लस बाकी सगळे मिळून अप टू 1 त्यांची बेरीज येईल सगळ्यांची. मग आपल्याला माहिती की त्याचा हा आहे. तर 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 असेल हा नंबर. काही असायचं असेल. हां, इथं पहा 7 आहे तो नंबर. 7210. आता 7 नंबर आहे तो. त्यानं प्रेडिक्ट केलाय 7 नंबरला. दुसरा जो आहे अरे त्यामध्ये सेकंड नंबर म्हणजे हा पहा 9.99 हा त्यानं प्रेडिक्ट केलाय. तिसऱ्यामध्ये 1 म्हणजे पहिल्याच नंबरला असेल तो. तिसऱ्यामध्ये 0, 1 हां, इथं हे पहा 8.81 तर हा नंबर प्रेडिक्ट केलाय त्यानं 1 नंबर आणि इथं 0 म्हणजे 0 नंबर त्यानं प्रेडिक्ट केलाय. इथं 0th इंडेक्सला असल्यामुळं हायेस्ट नंबर या अरेमधला. आणि आता काय करूत आपण हे प्रेडिक्ट आहे. डॉट प्रेडिक्ट यूज केल्यानंतर आपल्याला हे भेटलंय. म्हणजे मॉडेलचं आहे ते. वाय ॲक्चुअल आहे का नाही? वाय प्रेडिक्टेड आहे ते. वाय ॲक्चुअलसाठी आपण काय करूयात वाय टेस्ट पाहूयात एकदा. वाय टेस्ट अप टू 4 पहा तेच नंबर येतात का? तर एक्झॅक्ट तेच नंबर येतील. हे पहा इथं 7 नंबरला आले. त्यानंतर 2 नंबर, त्यानंतर 1, त्यानंतर 0. The actual result shows that the first 4 images are also 7, 2, 1, 0. Our model predicted correctly. करेक्ट प्रेडिक्शन्स आहेत हे. हे आहे आपलं CNN चं इम्प्लिमेंटेशन केराजमध्ये. इथं कोणाला डाऊट? गुड. आता तुम्ही ह्याचेच इम्प्लिमेंटेशन वेगवेगळ्या नोटबुकमध्ये पाहू शकता. केराजमध्ये कसं सॉरी टेन्सरफ्लोमध्ये कसं आहे किंवा पायटॉर्चमध्ये कसं आहे. तर कोणतीही लायब्ररी वापरा तुमच्या मनावरती. पण केरास त्यातल्या त्यात सोपं आहे आणि जनरली प्रोडक्शनसाठी मी तरी केराज CNN वापरतो केराजमधलंच. पण बऱ्याचदा आता लोकं पायटॉर्च वापरायलेत. मग पायटॉर्चमध्ये थोडंसं फास्टर प्रोसेस आपण करू शकतो. तर मी ते आपल्याला जर वेळ भेटला ना, तर पायटॉर्च लायब्ररी पण मला कव्हर करायची आहे. तर त्यावेळेस तुम्हाला सॉरी त्यावेळेस तुम्हाला त्याचे एडवांटेजेस कळतील. पण हे केराज ईझी टू इम्प्लिमेंट आहे. त्यातल्या त्यात. ऐसी हे पण पहा आर्टिकल हे चांगलं आहे आर्टिकल. यातूनच मी ही इमेज घेतलेली. तुम्ही हे पाहू पण शकता कॉन्व्होल्यूशन लेयर, रेलू, पुलिंग लेयर्स, फुल्ली कनेक्टेड लेयर्स कसे यूज होतात. कॉन्व्होल्यूशन लेयर म्हणजे काय आहे? दिस इज द फर्स्ट building block of a CNN. As the name suggests, the main mathematical task performed is called convolution, which is the application of a sliding window function to a matrix of a pixel representing an image. The sliding function applies to a matrix is called kernel or filter, and both can be used interchangeably. In the first convolution layer, several filters of equal size are applied, and each filter is used to recognize the specific pattern from the image, such as curving of the digits, the edges, the whole shape of the digit, and more. Let's consider these
32 by 32 grayscale image of a handwritten digit. The value in the matrix are given for illustration purpose. ठीक आहे, एकदा इलस्ट्रेशन साठी फक्त दिले त्यांनी, बाकी सगळीकडे 000 आहे. इथं त्याला काहीतरी सापडलं असेल म्हणून ते पहा, इथं 0.1 0.2 0.2 किती ग्रे आहे इथले नंबर्स. मग हे असं काहीतरी पिक्सेलचं रिप्रेझेंटेशन होतं कॉन्व्होल्युशन लेअर मध्ये. ऑल्सो लेट्स कन्सिडर कर्नल used for the convolution. It is a matrix with the dimension 3 by 3. The weight of each element of the kernel is represented in the grid. 0 weights are represented in the black grid and ones in the white grid. हे जर समजा आपल्याकडे पिक्सल रिप्रेझेंटेशन असेल एखाद्या इमेजचं, तर आपण 3x3 त्याच्यावरती हे फिल्टर वापरायलो आणि आपल्याला एक कॉन्व्होल्युटेड मॅट्रिक्स भेटायला 4x4चा. त्यानंतर पुलिंग लेअर जर वापरला तुम्ही याच्यावरती 0.1 0 0.5 हे, आता हे एक भेटला त्याच्यावरती पण तुम्ही पुलिंग लेअर वापरला तर हे पुलिंग रिझल्ट त्याचा असा असेल. मॅक्स पुलिंग 2x2 आणि स्ट्रायडिंग 2, स्ट्राइड जम्प 2 केलंय त्यांनी. आपल्याला हा रिझल्ट भेटला. त्यानंतर फुल्ली कनेक्टेड लेयर्स आणि ड्रॉपआउट तुम्हाला माहिती आहे हे काय आहेत. आणि हा कोड इथं टेन्सर फ्लो मध्ये त्यांनी सेम इम्प्लिमेंट केलेला आहे. तर टेन्सर फ्लो इम्पोर्ट टेन्सर फ्लो ॲज TF आणि TF व्हर्जन तुम्ही करून इथं TF व्हर्जन किती आहे तुमच्या मशीन मध्ये ते चेक करू शकता. ते 2 पॉइंट समथिंग असेल, 2.9 2.8. आणि टेन्सर काय आहेत, तर टेन्सर म्हणजे मॅट्रिक्स म्हणू शकता तुम्ही. तर 0 डायमेन्शनल टेन्सर हे असतं. 0 डायमेन्शनल म्हणजे एकच नंबर फक्त. हे 1 डायमेन्शनल म्हणजे एकच डायमेन्शन आहे, हे किंवा हे डायमेन्शन एकच आहे त्यामध्ये. 2 डायमेन्शनल हे डेटा फ्रेम सारखं. 3 डायमेन्शनल त्याचा आणखीन एक 3 डायमेन्शनल एक डायमेन्शन वाढतो, झेड XYZ. रँक 1 टेन्सर्स कशाला म्हणतात, तर 1 डायमेन्शनलला म्हणतात. 2 डायमेन्शनल टेन्सर्स इज अ रँक 2 टेन्सर. आणि 0 डायमेन्शनल टेन्सर पाहिजे कसा आहे, TF डॉट कॉन्स्टंट सांगू शकतो आपण. 20 हा नंबर आहे समजा इथं लिहिलेला असला तर तो 0 डायमेन्शनल टेन्सर आहे. कोणता पण कॉन्स्टंट डिफाईन करा, कोणती पण व्हॅल्यू सिंगल नंबर, त्याला आपण 0 डायमेन्शनल टेन्सर म्हणतो. 1 डायमेन्शनल टेन्सर काय आहे हे पहा, अरे आहे, एक लिस्ट आहे. TF डॉट कॉन्स्टंट आणि मध्ये एक लिस्ट प्रोव्हाइड केली आहे. 2 डायमेन्शनल टेन्सर कसा आहे, तर तो असा दिसतो. आणि 2 डायमेन्शनल अरेचं रूपांतर 2 डायमेन्शनल टेन्सर मध्ये कसं करतात, TF डॉट कॉन्स्टंट यूज करतात त्याच्यासाठी टेन्सर फ्लो मध्ये. हे आउटपुट मध्ये तुम्हाला आले, शेप त्याचा आला 4x4. याचा शेप आलेला नाही कारण हा 0 डायमेन्शनल आहे, हा 1 डायमेन्शनल आहे, 2 डायमेन्शनल आहे. Many people confuses tensors with matrix or matrices. Even though these are two objects look similarly, they have completely different properties. This section provides a better understanding. ठीक है, we can think of a matrix as a tensor with only 2 dimensions. हा, कारण 2 डायमेन्शन मॅट्रिक्स टेन्सर मध्ये आणि मॅट्रिक्स मध्ये फारसा फरक नाही आहे, ते सिमिलर आहेत. टेन्सर ऑन द अदर हँड इज अ मोर जनरल फॉर्मॅट. मॅट्रिक्स काय आहेत, हे फक्त आणि फक्त मॅट्रायसेस किंवा मॅट्रिक्स काय आहेत, तर ते 2x2 अरेज म्हणजे 2x2 डायमेन्शनल हे आहेत ते अरे. पण टेन्सर काय आहे, हे अम्ब्रेला टर्म आहे. यामध्ये 0 आहे, 1 आहे, 2 आहे, 3 आहे. 3 डायमेन्शनल आहे, 2 डायमेन्शनल आहे, राईट. As opposed to matrices, tensors are more suitable for deep learning problems. कशामुळे, they can deal with any number of dimensions. Tensors ability to be compatible with wide range of data types, shapes, dimensions. TensorFlow provide GPU and TPU support to speed up computations.
Using tensors, machine learning engineers can automatically take advantage of these benefits. Tensors natively supports broadcasting, which consists of making arithmetic operations between tensors of different shapes, which is not always possible with the matrices. कॉन्स्टंट व्हेरिएबल्स प्लेसहोल्डर्स काय असतात हे थोडीशी थेरी तुम्ही पाहून घेऊ शकता. TF डॉट कॉन्स्टंट कॉन्स्टंट आर टेन्सर्स whose values do not change during the execution of the computational graphs. They are created using TF dot constant function and mainly used to store fixed parameters that do not require any change during the model training. काही फिक्स असतात पॅरामीटर्स, जर चेंज करायचे नसतील तर ते TF डॉट कॉन्स्टंट मधून आपण पास करतो. पण जर केराज API वापरला तर हे सगळं बॅकएंडला होईलेलं असतं. आपण त्याची काळजी घेत नाहीत, हे काहीच डिक्लेअर करत बसत नाहीत. व्हेरिएबल्स आता पहा, TF डॉट व्हेरिएबल इथं लिहावा लागतो. व्हेरिएबल आर टेन्सर्स हुज value can be changed during the execution of the computational graph and they are created using TF dot variable function. व्हेरिएबल काय आहेत, चेंज होणारे आहेत एक्झिक्युशन ट्रेनिंग दरम्यान. आणि प्लेस होल्डर काय आहेत, these were used in the first version of TensorFlow as empty containers that do not have specific values. प्लेस होल्डर म्हणजे फक्त व्हॅल्यू प्लेस करण्यासाठी एक होल्डर आहे तुमच्याकडं, पण ते फर्स्ट व्हर्जन मध्ये होतं. आता लेटेस्ट व्हर्जन मध्ये ते नाही आहे, त्याच्यामुळे पाहण्याची गरज नाही आपल्याला. मग इथं पहा 60,000 इमेजेस आहेत 32x32 कलरच्या. The dataset has 10 different classes. Each class has 6,000 images. They are overall 50,000 training images and overall 10,000 टेस्टिंग इमेजेस. ठीक आहे, जवळपास सिमिलर आहेत हे डेटासेट्स. फक्त इनपुट पाहता 32x32 इंटू 3 आहे. फर्स्ट कॉन्व्होल्युशन यूज केलंय त्यांनी 32 नोड्स आणि 3x3 फिल्टर. ऍक्टिव्हेशन फंक्शन रेलू, त्यानंतर परत मॅक्स पूलिंग वापरलाय. त्यानंतर सेकंड कॉन्व्होल्युशन लेअर, रेलू ऍक्टिव्हेशन, मॅक्स पूलिंग, त्यानंतर फ्लॅटन आणि आउटपुट. फ्लॅटन आणि डेन्स लेअर म्हणजे हे आउटपुट लेअर आणि आउटपुट लेअरला 10 युनिट्स. फ्लॅटन केल्यानंतर परत त्यांनी एक लेअर वापरला डेन्स लेअर 128 युनिट्सचा आणि त्यानंतर आउटपुट लेअर वापरलाय. आपल्याकडे जो इथं त्यांचा डेटा सेट आहे तो 32x32x3 टेन्सरचा आहे. हाईट, विड्थ आणि चॅनल्स म्हणजे मला असं वाटतं हे ग्रे स्केल नसेल, मग जो आपला ग्रे स्केल होता त्यांचा पाहावं लागेल. ठीक आहे, जे पण काही आहे तुम्ही हे फॉलो करू शकता. एकदा डेटा सेट पहा, CF10 डॉट लोड डेटा, आणि आपण कोणता लोड केलाय तोच आहे का आपला, नाही, एमनिस डॉट लोड डेटा आहे आपला. आणि ह्यांचा सिफर 10 दिसायला येतो, हा वेगळा आहे डेटा सेट. त्यांचा डेटा सेट कसा दिसतो हे पहा, सिफर डेटा सेट. ट्रक, डिअर, ऑटोमोबाईल, हे सॅम्पल डेटा असा दिसतो. डेटा प्रोसेसिंग मध्ये पहा, मॅन्युअली सगळं इथं करायला होतं आपण. मॅक्स पिक्सेल व्हॅल्यू 225, मग ट्रेन इमेज काय करा, ट्रेन इमेज डिवायडेड बाय मॅक्स पिक्सेल व्हॅल्यूला डिवाइड करा त्याला, मग ते काय करेल 0 to 1 मध्ये आन्सर आणेल. डेटा प्रोसेसिंग प्रायर टू ट्रेनिंग मॉडेल वी नीड टू नॉर्मलाइज द पिक्सेल्स. इथं नॉर्मलाइज करायला पिक्सेल्सला 0 to 1 मध्ये, त्याच्यामुळे ट्रेन इमेजेसला काय करायला, ट्रेन इमेजेस डिवायडेड बाय मॅक्सिमम पिक्सेल व्हॅल्यू म्हणजे हे 255, कारण त्या सेलमध्ये 0 to 255 व्हॅल्यू होणार आहे ना, त्यामुळे हायस्ट नंबरनं जर त्याला डिवाइड केलं तर त्याचा जो रिझल्ट आहे तो 0 to 1 मध्ये येईल. इथं परत तो 2 कॅटेगरिकल केलंय, हे तुम्हाला माहिती आहे आपण काय करतो ते आत्ताच पाहिले आपण. आणि इथं मग एक आर्किटेक्चर दिलंय त्यांनी, टेन्सरफ्लो डॉट केरास, सिक्वेन्शियल, कॉन 2D, मॅक्स पूलिंग 2D, फ्लॅटन आणि डेन्स. ठीक आहे. मॉडेल डॉट ऍड, कॉन 2D, फिल्टर साईज त्यांनी इथे दिलेली आहे, 32 फिल्टर्स यूज करा म्हणून. फिल्टर शेप यूज केलाय. फिल्टर शेप काय आहे, 3x3चा फिल्टर शेप. ऍक्टिव्हेशन फंक्शन आणि इनपुट शेप काय आहे, 32, 32,3 आहे, ह्या इमेजचा आहे, त्यांनी दिलेला आहे आपल्याला.
त्यानंतर मॅक्स पुलिंग लेअर वापरतो आपण पोल शेप 2x2 वापरतोय. त्यानंतर परत एक कॉन्व्होल्युशन 2D लेअर, त्यानंतर मॅक्स पुलिंग आणि त्यानंतर फ्लॅटन यूज केल्यानंतर परत एक फुल्ली कनेक्टेड नंबर्सचा लेअर ऍड केलाय त्यांनी आणि शेवटी एक आउटपुट लेअर ऍड केलाय नंबर ऑफ क्लासेसचा. हे पहा डिफरंट लेयर्स इथं तुम्हाला समरीमध्ये दिसतील. मग मॉडेल ट्रेनिंग आहे मॅट्रिक्स. तुम्ही मॅट्रिक्स प्रेसिजन, रिकॉल आणि ॲक्युरसी आणि मॉडेल डॉट कंपाईल काय केलं तुम्ही मॅट्रिक्स इक्वल्स टू मॅट्रिक्स म्हणजे तिन्ही मॅट्रिक्स यूज करायला ते ठीक आहे. ऑप्टिमायझर ॲडम आणि लॉस कॅटेगरिकल क्रॉस एंट्रॉपी म्हणजे आपण जे यूज केला अगोदरचे एक्झाम्पल ते सेमच यूज करायला, फक्त मॅट्रिक्समध्ये काय मॅट्रिक्स ॲड केलेत त्यांनी, हे सगळेच चेक करा बुवा. आणि ट्रेन द मॉडेल डॉट फिट आणि हे सगळं बाकी सर्व सिमिलर आहे. एक परफॉर्मन्स कर्व आपण एक काढू शकतो, ॲक्युरसी, व्हॅलिडेशन ॲक्युरसी आणि त्यांचं इंटरसेक्शन म्हणजे ऑप्टिमल व्हॅल्यू किती भेटायली त्याची, कोणत्याही इपॉकला ॲक्युरसी ऑप्टिमल आहे. ट्रेनिंग टेस्टिंग वरती त्याच्यानंतर तुम्ही कन्फ्युजन मॅट्रिक्स यूज करू शकता. कन्फ्युजन मॅट्रिक्स हे नॉर्मल एसक्यूएल मधले जी पहा ती यूज करतायत. हे तुम्ही यूज केला असेल नसेल कन्फ्युजन मॅट्रिक्स डिस्प्ले म्हणून, तर तो पण एक डिस्प्ले तुमच्या समोर येऊन जाईल. हे पहा हा पण कोड इंट्युटिव्ह आहे. हा पूर्ण कोड तुम्ही परत तुमच्या ह्याच्यामध्ये एकदा इम्प्लिमेंट करा. हा कारण एकाच ह्याच्यामध्ये पूर्ण एंड टू एंड त्यांनी समजावून सांगितले आपल्याला. पण हे इम्प्लिमेंटेशन टेन्सरफ्लोचं आहे. टेन्सरफ्लो आणि केराज एकच आहेत समजा, ते काही वेगवेगळ्या नाहीत, पण त्यातल्या त्यात केराजमध्ये थोडंसं सिंपल असतं सगळं आर्किटेक्चर वगैरे. पण ते तुमच्यावरती आहे की कोणतं कसं यूज करणार आहात काही नाही. ठीक आहे, तर हे झालं त्याचं इम्प्लिमेंटेशन. यात कोणाला डाऊट्स? समजले हे सर्व? येस सर. हा जवळपास सोपं आहे. आपण थिअरी पाहिली त्याच्यामुळं सर त्याची लिंक टाका ना एकदा. हो त्याची लिंक सेंड करतो तुम्हाला. थँक्यू सर. एक लिंक सेंड केली आणि बाकी तर आहेच आहे आपल्या रेपोवरती. तिथून तुम्ही ते सिंपल इम्प्लिमेंटेशन पाहू शकता. आणखीन 1-2 इम्प्लिमेंटेशन तुम्ही तुमच्या साईडनं पाहून घ्या. याच्यावरती आणखीन एक प्रोजेक्ट करणार आहोत आपण CNN वरती. पण तुम्हाला आणखीन 1-2 मॉडेल्स पाहिजेत. तर ते कोणते आहेत? रेझनेट 50 किंवा रेझनेट ते एक मॉडेल आहे. VGG 16 आणि 19 पण आहेत वाटतं. मी एकदा पाहून घेतो. VGG 16 आहे, VGG 19 आहे का एकदा चेक करा आणि ते पण तुम्हाला इम्प्लिमेंट करायचे आहेत. एक मी प्रोजेक्ट दिल्यानंतरचा आहे आणि याच्याच व्यतिरिक्त VGG 19 आहे, VGG 16 आहे, रेझनेट 50 एक आहे. रेझनेट आहे VGG 16 and VGG 19. Implement these pre-trained models आहेत ते.
ठीक आहे. फक्त हे आर्किटेक्चर तुम्हाला शिकून घ्यायचे त्यांचं कसं कसं यूज केलंय. फक्त ते आर्किटेक्चर वाईज चेंज आहेत. सीएनएनच बेसिक मॉडेल तर सीएनएनच असणार आहे. पण त्यात बरेच लेयर्स आहेत. आता पहा काय VGG 19 मध्ये अच्छा मी तुम्हाला स्क्रीन शेअर करतो आणखीन एकदा. पहा इथं इनपुट मध्ये 224x224x3 विथ 0 सेंटर नॉर्मलायझेशन. 0 सेंटर केलेला आहे. कॉन्व्होल्युशन लेयर, रेलू, त्यानंतर सेकंड लेयर मॅक्स पूलिंग, कॉन्व्होल्युशन, रेलू. पहा किती लेयर्स, किती मोठं आर्किटेक्चर बनवलंय त्यांनी. त्याचं ड्रॉपआउट पण ऍड केलाय. बरेच लेयर्स ऍड केलेत. हे कसं असतं, हे त्यांनी त्यांच्या इमेजेसवरती रिसर्च करून हे आर्किटेक्चर फायनल बिल्ड केलेलं आहे. मग आपण सीएनएन स्क्रॅच पासून का बनवायचं, की असंच एखादं आर्किटेक्चर उचलूयात ना आपण पण. VGG 19 is a convolution neural network. It has 19 deep layers. 19 आहेत म्हणूनच याचं नाव VGG 19 आहे. पण हे असे तुमचे मॉडेल तुम्हाला सर्च करावं लागतील. मागच्या वेळेस पण मी तुम्हाला प्लेसेस 365 सांगितलं होतं. तर प्री ट्रेन्ड इमेज क्लासिफिकेशन मॉडेल जर सर्च केलं तुम्ही तर ते येऊन जातील. त्यांचं मॉडेल आर्किटेक्चर लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. जसं रेजनेट पण खूप ॲडव्हान्स आहे मॉडेल. आता हे पहा VGG 19 मध्ये सिक्वेन्शियल, त्यानंतर झिरो पॅडिंग, कॉन्व्होल्युशन. हे पहा किती लेयर्स त्यांनी तयार केलेत. 1 2 3 19 टोटल 19 म्हणतायत ना ते. ठीक आहे, 19 लेयर्स असतील यामध्ये. मग तुम्हाला मी जे प्रोजेक्ट देणार आहे त्यामध्ये हे तुम्ही वेगवेगळे आणखीन तुम्हाला शोधायचे. हे पहा आता VGG नेट काय आहे वो आणखीन. व्हेरी डीप convolutional networks for large scale image recognition. आणखीनच मोठा आहे. ठीक आहे, पाहत राहा कोणकोणते ॲडव्हान्स आर्किटेक्चर्स आहेत. आणखीन बेसिक तर कळालंय तुम्हाला, सगळे लेयर्स मधले कळालेत. फक्त लेयर्स, नंबर ऑफ लेयर्स, नंबर ऑफ न्यूरॉन्स वगैरे हे आता वेगवेगळं असतं बस. बाकी सगळं सिमिलरच आहे. बाकी थिअरी तरी सेम आहे ॲटलिस्ट. ठीक आहे, चला चालेल मग थांबूयात आपण आज इथंच. तुमचा प्रोजेक्टची फायनल नोटबुक मला प्रत्येक जण शेअर करा. प्रेझेंटेशन पण शेअर करा. सध्या एक दिवस ठेवून आपण ते मग तुम्ही त्याच्यावर प्रेझेंटेशन देऊ शकता. ठीक आहे, चालेल. चला मग. चला, गुड नाईट गाईज, बाय. Good night, sir. Bye. Thank you. वेलकम.